नमस्कार, मी शिल्पाज रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने पौष्टिक आणि चविष्ट असे खारीक खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। तर त्यासाठी इथे आपण 1 किलो वाळलेली खारीक घेतलेली आहे आणि त्यानंतर या खारकांमधल्या आपण बिया ज्या आहेत त्या संपूर्ण काढून टाकून त्यांचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। त्यानंतर इथे आपण अर्धा किलो खोबरे घेतलेले आहे। हे खोबरे सुद्धा आपण वाळलेलेच घेतलेले आहे आणि त्याचे सुद्धा या अशा पद्धतीने आपण काप करून घेतलेले आहे। आता हे दोन्ही आपण एकत्र करून मशीन मधून बारीक कुटून आणणार आहोत। तर हे पहा, आपण खारीक आणि खोबरे दोन्ही मशीन मधून बारीक कुटून आणलेले आहे। या अशा पद्धतीने याची बारीक पूड तयार झालेली आहे। त्यानंतर इथे आपण 50 ग्रॅम काजू आणि 50 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत। आता हे दोन्ही आपण लो फ्लेम वरती साधारण 1-2 मिनिट व्यवस्थित भाजून घेणार आहोत। 1-2 मिनिटानंतर काजू आणि बदाम व्यवस्थित भाजलेले आहेत। आता आपण ते एका प्लेट मध्ये काढून घेऊया। त्यानंतर इथे आपण अर्धा कप साजूक तूप घेतलेले आहे। या तुपाचे वजनी प्रमाण बरोबर 100 ग्रॅम आहे। आता हे तूप आपल्याला चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे आहे। त्यानंतर इथे आपण 50 ग्रॅम डिंक घेतलेला आहे। गॅसची फ्लेम आपण लो केलेली आहे आणि आता लो फ्लेम वरती हा डिंक आपल्याला चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे। तर या इथे आपला सर्व डिंक जो आहे तो तळून झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे तूप जे आहे ते आपण असेच थंड करून घेणार आहोत, कारण हे तूप आपल्याला नंतर लाडू बनवताना वापरायचे आहे। त्यानंतर इथे आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे। आता हा गूळ आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात आपण जे काजू आणि बदाम भाजून घेतलेले होते त्याची इथे आपण बारीक पावडर करून घेतलेली आहे। त्यानंतर आपण जो डिंक तळून घेतलेला होता तो सुद्धा मिक्सर मध्ये आपण बारीक करून घेतलेला आहे, तोही टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात 1 चमचा भाजलेल्या मेथी दाण्यांची पावडर आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगले व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे। आपण हे खारीक खोबऱ्याचे मिश्रण एकत्र करून घेतलेले आहे, परंतु हे मिश्रण चांगले एकजीव होण्यासाठी आपण हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे टाकून हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत। तर या इथे तुम्ही पाहू शकता, या अशा पद्धतीने आपण सर्व खारीक खोबऱ्याचे जे मिश्रण आहे ते चांगले बारीक करून घेतलेले आहे। आता त्यानंतर आपण याच्यामध्ये जे तूप आपण थंड होण्यासाठी ठेवले होते ते टाकून घेऊयात। तूप आपल्याला या मिश्रणामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे आहे। तूप आपण लाडूच्या मिश्रणामध्ये हाताने चांगले व्यवस्थित एकत्र करून घेऊयात। इथे लक्षात असू द्या, सुरुवातीला आपल्याला तूप चांगले कडकडीत गरम करून नंतर ते थंड करून घ्यायचे आहे। तर या इथे तुम्ही पाहू शकता आपले सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र झालेले आहे। आता आपण याच्यातील थोडे थोडे मिश्रण घेऊन याचे मीडियम साईजचे असे लाडू बांधून घेणार आहोत। हे लाडू 1 ते 1.5 महिना आरामात टिकतात। हे लाडू चवीला तर छान लागतातच, परंतु गूळ, खोबरं आणि खारकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅलरीज असतात आणि त्याचबरोबर अनेक व्हिटॅमिन्सही असतात। त्यामुळे हे लाडू आरोग्यासाठीही खूप पौष्टिक आहेत। तर या इथे तुम्ही पाहू शकता आपला मस्त असा लाडू बनवून तयार झालेला आहे। तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सर्व लाडू बनवून घेऊयात। आपले सर्व लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता छान असे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत। आणि या इथे आपण वापरलेल्या साहित्यामध्ये इथे बरोबर मीडियम साईजचे 44 लाडू तयार झालेले आहेत। आणि या लाडूंचे जर वजनी प्रमाण तुम्ही म्हणाल तर 1 किलो 925 ग्रॅम आहे, म्हणजेच फक्त 2 किलोला 75 ग्रॅम कमी आहेत। जवळजवळ आपले बरोबर 2 किलो लाडू आपण घेतलेल्या साहित्यामध्ये तयार झालेले आहेत। तुम्हाला ही आपली आजची खारीक खोबऱ्याच्या लाडूची रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।